आपण सर्वजण भगवान शिवाला ओळखतो, पण शिव, सदाशिव आणि परमशिव हे तिघे वेगळे कसे? आज आपण या अत्यंत गूढ आणि दिव्य तत्वांचा अर्थ अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. परमशिव सर्वोच्च, निराकार, अवर्णनीय तत्व, ज्याच्या पलीकडे काहीच नाही, ज्याच्यातून सर्व जग जन्मतं आणि त्यात सर्व काही विलीन होतं. हे परमशिव हे शुद्ध चैतन्य आहे, अनंत, निर्विकार, निर्गुण. परमशिवाला आपण रूपात पाहू शकत नाही, तो अनुभवायचा आहे, जाणून घ्यायचा आहे. परमशिव किंवा पराशिव हे परम वास्तव्य आहे, जे मानवी आकलनाच्या पलीकडे आहे आणि सर्व गुणांच्या पलीकडे आहे. शिव निराकार आणि रूपांसह आहे, तो द्वैत आणि अद्वैत या दोन्हींच्या पलीकडे आहे. शैव धर्मशास्त्रात पराशिव हा अस्तित्वातील प्रत्येक गोष्टीचा स्रोत आणि गंतव्यस्थान आहे. शैव सिद्धांत परंपरेनुसार शिवाचे इतर दोन पैलू म्हणजे पराशक्ती आणि परमेश्वर. शिवलिंगाचा वरचा भाग अंडाकृती दगड पराशिवाचे प्रतिनिधित्व करतो, तर खालचा भाग पायथ्याशी पराशक्तीचे प्रतिनिधित्व करतो. पराशिवा शैव तत्वज्ञानात उल्लेख केलेल्या सर्व 36 तत्वांच्या पलीकडे आहे. परमशिव जेव्हा विचार आणि चेतनेच्या स्वरूपात प्रकट होतात, तेव्हा ते सदाशिव म्हणून प्रकट होतात. सदाशिव हे भगवान शिवाचे एक स्वरूप आहे, ज्याला शाश्वत शुभ असेही म्हणतात. हे शिवाचे अतींद्रिय आणि शाश्वत स्वरूप आहे, जे सृष्टीच्या पलीकडील अंतिम सत्याचे प्रतीक आहे. सदाशिव हे साम सदाशिव म्हणूनही ओळखले जातात, जेथे साम म्हणजे शिव आणि त्यांची शक्ती पत्नी यांचे अविभाज्य मिलन दर्शवते. ईशान, तत्वपुरुष, वामदेव, अघोर आणि सत्योजात ही शिवाची 5 मुखे आहेत. येथे ज्ञानशक्ती आणि क्रियाशक्ती यांचा सुंदर समतोल असतो. सदाशिव म्हणजे विश्वाचा कॉस्मिक मॅनेजमेंट करणारं रूप. आपण जे भगवान शिव पाहतो, जटाधारी, गंगाधर, नटराज, हे सर्व साकार सगुण रूप आहे. इथे शिव भक्तांसाठी सहज उपलब्ध, प्रेमाने जवळ येणारे, कृपादृष्टी करणारे देव आहेत. मुळात एकच तत्व परमशिव, तेच तत्व सूक्ष्म स्वरूपात सदाशिव आणि साकार स्वरूपात शिव बनते. जग एकच, तत्व एकच, फक्त अनुभवाची पातळी बदलते. शिव, सदाशिव आणि परमशिव हे भगवान शंकराचेच वेगवेगळे रूप आहेत. शिव हे मूलभूत शुद्ध चैतन्य आहे, तर सदाशिव हे 5 मुखांचे रूप आहे. परमशिव हे अंतिम, सर्वोच्च आणि सर्वव्यापी तत्व आहे, जे सर्व रूपांच्या पलीकडे आहे. हा ज्ञानदायी व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हर हर महादेव.